तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम। पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेज पासून हाकेच्या अंतरावर। प्रत्येक रूम 400 स्क्वेअर फीट, 8 खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज। पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेने नगर, तालुका देवगड। संपर्क मोबाईल नंबर 9930 14 14 34 आणि 9821 28 71 43। देवगड तालुक्यातील हिंदळे येथील वीज समस्यांबाबत सरपंच मकरंद शिंदे आणि हिंदळे ग्रामस्थांनी गुरुवारी आचरा येथील महावितरणचे उपकार्यकारी अभियंता अतुल पाटील यांची भेट घेतली। त्यांना लेखी निवेदन दिलं। हिंदळे गावातील वीज समस्या यावेळी मांडण्यात आल्या। आठवड्याभरात आमच्या समस्या मार्गी नाही लागल्या तर कणकवलीत महावितरण कार्यालयासमोर आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देण्यात आला। यावेळी सरपंच मकरंद शिंदे, उपसरपंच रुपेश राणे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष तेली, रमेश गोरे, सत्यवान राणे, नाना राणे, दीपक तेली उपस्थित होते। त्या लाईनचं फुल चेकिंग एकदा व्हायला पाहिजे। तुमची इकडचा सप्लाय बंद झाला तर तिकडून घेतो ना आम्ही। सांगा मला सर, त्यांची लाईट चेक करून दिली, चालू आहे ना, चालत नाही। दुसरी गोष्ट खांबळ ट्रान्सफॉर्मर आहे, त्याला व्होल्टेज कमी घ्यायचं, एक पेजला व्होल्टेज कायम कमी। आम्ही कार्बन बिलून काय बघायला सांगितलं, तो म्हणतात की केव्हापासून कमी उघड असं म्हणतात लाईन की केव्हापासून ते एक लाईन एवढीच जास्तीत जास्त 190 करत नाही, 200 गेले 5-6 महिने आम्ही विजेच्या समस्येने आमचा हिंदळे गाव, देवगड तालुक्यातील हिंदळे हा गाव त्रस्त आहे। विजेची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे। मे महिन्यातही अतिशय भयानक अशी परिस्थिती उद्भवलेली होती विजेच्या बाबतीतली। आम्ही आमच्या वायरमनामार्फत हे समस्या मिडभाव चव्हाण मॅडम यांच्यापर्यंत पोहोचवली होती, परंतु त्यात इतक्या दक्ष नसल्यामुळे ही समस्या दिवसेंदिवस वाढत चालली। त्यामुळे आम्ही आज आचरा डिव्हिजनला भेट दिली। पाटील साहेब यांना आमच्या समस्या मांडल्या, लेखी स्वरूपात त्यांना निवेदन दिलेले आहे। 8 दिवसाचं त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे। 8 दिवसात जर या समस्या मिटल्या नाहीत तर आम्ही कणकवली सब डिव्हिजनला आंदोलन छेडणार आहोत, हे त्यांना सांगून आलेलो आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।